मला सांगा, प्रिझर्वेटिव्ह न वापरता तयार केलेलं आंब्याचं लोणचं किती दिवस टिकू शकतं? 1 वर्ष, 2 वर्ष, 5 वर्ष? हो, 5 वर्ष टिकणाऱ्या लोणच्याची रेसिपी करूया. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इथं मला ना बाजारामध्ये लोणच्याच्या कैऱ्या मिळाल्यात. लोणच्याच्या कैऱ्या जाड, हिरव्यागार अशा असतात. अगदी कडक असतात. चिरताना आपल्याला असं जोर लावावा लागतो. तर अशा बघून लोणच्याच्या कैऱ्या घ्यायच्या. त्या कैऱ्या छान अशा चिरायच्या. हव्या त्या आकारात त्याचे तुकडे करून घ्यायचे. आधी 3 ते 4 तास या कैऱ्या मी पाण्यामध्ये भिजत घातल्या होत्या. भिजून स्वच्छ धुवून घेतल्या. नंतर त्या पुसून घेतल्या, कोरड्या केल्या आणि त्यानंतर मग चिरायला घेतल्यात. आता आपण लोणचं करतोय ते आपल्याला जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत टिकवायचे. म्हटल्यानंतर पहिली काळजी आपण इथे घेणार आहे की याला कुठेही पाण्याचा हात लागता कामा नये. तर ही काळजी घेऊन इथं मी पहिल्यांदा कैरीच्या फोडी तयार करून घेतल्यात. आता ह्या एवढ्या तयार झालेल्या फोडी ज्या आहेत तर यामध्ये मी हळद घालून घेतली अर्धा चमचा. साधारण 12 कैऱ्या आहेत ह्या. यातली एक अर्धी कैरी खराब निघाली म्हणून मग ती धरलेली नाही, तर 11 म्हणूया. 11 कैऱ्या आहेत. आता या कैऱ्या चिरून तुकडे करून घेतलेत. त्याला हळद लावली आहे आणि आता मस्त ऊन पडतं आहे ना, म्हणून हे आपण उन्हात ठेवणार आहे. तरी ही खराब झालेली कैरी काढून टाकली आणि हे बघा, हे असं पण बारीक आळी असण्याची शक्यता असते, म्हणून ते बारकाईनं बघून घ्यायचं म्हणजे आपलं लोणचं टिकतं. आता चांगलं कडक ऊन पडतं आहे, त्यामुळं फक्त 2 तास हळद लावून या कैऱ्या मी उन्हामध्ये ठेवल्या होत्या. आता एक सिक्रेट मस्त असा मसाला करूया आणि छान लोणचं तयार करूया. आता इथं मी एक कढई घेतली आहे आणि त्या कढईमध्ये अर्धी वाटी, आपली आमटीची वाटी जी असते ना, ती अर्धी वाटी मीठ घ्यायचं आणि हे मीठ चांगलं भाजून घ्यायचं. मीठ गरम करून घेतलं म्हणजे ह्यातलं मॉइश्चर कमी होतं आणि आपलं लोणचं 2 वर्ष 4 वर्ष म्हणजे जोपर्यंत शिल्लक आहे तोपर्यंत चांगलं होतं. म्हणून मीठ भाजून घ्यायला अजिबात विसरू नका. आणि पुढं जाऊन मी ज्या टिप्स सांगते ना, त्या जर तुम्ही फॉलो केल्यात तर तुमचं लोणचं चविष्ट पण होईल आणि लवकर खराबसुद्धा होणार नाही. आता हे मीठ भाजत आलं की त्याच्यावरती 1 चमचा हिंग घालून घ्यायचा. हिंग आणि मीठ एकत्र करून छान असं आपण भाजून घेऊया. आता गॅस बंद करूया. आता आपल्याला ना दालचिनी 5 ते 6 तुकडे, त्याच्यानंतर 8 ते 10 लवंगा आणि नंतर 1 चमचाभर मेथ्या हे पहिल्यांदा भाजून घ्यायचे. आता हा मसाला भाजताना खमंग वास आला की त्याच्यामध्ये मोठे 2 चमचे कारळे घालायचे. इतका सुगंध येतो, वाव, मस्त. आणि हा वर्षभर म्हणजे लोणचं जेव्हा आपण बरणीतनं काढू ना तोपर्यंत टिकून राहतो बरं का. तर आता आपण कारळे घालून घेतले की लगेच मोठे 2 चमचे मोहरी घालून घ्यायची. आता तुमच्याकडे जर का मोहरीची डाळ असेल किंवा तुम्ही बाजारातून साल काढलेली डाळ जर विकत आणली तर काही प्रश्नच नाही. तर मग आपल्याला इथे घरामध्ये जी आपल्याकडं मोहरी असते ना ती मोहरी घालायची आणि साहित्य मात्र अगदी खमंग होईतोपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायचं. आता याच्यासोबतच मी पांढरे तीळ, गावरान काळपट जे असतात ना ते पांढरे तीळ वापरलेत. तुम्हाला वापरायचे असतील तर वापरा, नाही वापरले तरी चालेल. आता गॅस बंद करून सगळं साहित्य थंड करायला ठेवूयात आणि आता आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. तर हा मसाला आपला सिक्रेट आणि अगदी वेगळा आहे. आता इथं मी गॅस पेटवून की नाही गॅसवरती 3 ते 4 मोठे कोळसे जाळीवरती ठेवलेत. हे आपण चांगले फुलवून घेऊयात. तोपर्यंत ना आपली ज्यात आपल्याला लोणचं भरायचं आहे ती बरणी स्वच्छ धुवून कोरडी करून घ्यायची बरं का. पुसायची म्हणजे मग छान कोरडी होते. आता ही कोरडी झालेली बरणी जी आहे ना त्याला आपण धुरी द्यायची आणि लगेच लोणचं तयार करायला घ्यायचं आहे. तर इकडं कोळसा तयार होतो आहे तोपर्यंत आपण लोणचं करून घेऊया. तर आता हा कोळसा तयार करायला दुसऱ्या बाजूला ठेवूयात आणि इथंच एका कढईमध्ये पहिल्यांदा आपण पाऊण वाटी तेल घालून घेऊयात. तेल चांगलं तापवून घ्यायचं.
आता बघा तेल तापलेलं आहे. तापलेल्या तेलामध्ये हा जो मसाला आपण मिक्सरमध्ये वाटून घेतला होता तर तो घालून घेऊयात. निम्मा मसाला तेलामध्ये घालायचा आणि निम्मा मसाला जो आहे ना तो आपण तसाच कोरडा ठेवून देऊया. आता हा मसाला छान तयार झाला की याच्यामध्ये चवीचं म्हणजे आपलं जे झणझणीत असतं ती लाल तिखटाची पूड आपल्या तिखटाच्या गरजेनुसार म्हणजे जसं तुम्हाला लोणचं हवं आहे ना तेवढी घालून घ्यायची. एवढा छान सुवास पसरला की नाही घरभर मस्त. म्हणजे अगदी येता जाता कोणीही विचारतं की काय लोणचं करायचं सुरू आहे का, तर असा फेस आला की गॅस बंद करायचा आणि हे बाजूला ठेवून द्यायचं. आता मगाशी आपण लाल तिखट वापरलं ते झणझणीतपणाचं होतं. आता इथं रंगासाठी बेडगी मिरचीची पावडर 2 चमचे घालून घेऊयात आणि आपण हिंग आणि मीठ जे भाजून ठेवलं होतं ना ते घालून घ्यायचं. आता आपण थोडासा जो मसाला कच्चा ठेवला होता ना तो कच्चा मसाला घालूया. मसाला थोडा कच्चा ठेवायचा म्हणजे भाजलेला पण बाजूला आपण ठेवला होता तेलामध्ये घातलं नाही. का माहिती आहे का, तर याच्यामुळं लोणच्याला किडा मुंगी काहीसुद्धा होत नाही, म्हणजे लोणचं खराब होत नाही, बुरशी येत नाही. म्हणून थोडासा हा मसाला कच्चा बाजूला ठेवायचा आणि मग सगळ्या फोडीला मस्त असा मसाला चोळून घेऊया. हे बघा एक 5च मिनटात याला खार सुटायला सुरुवात होईल. या लोणच्याचा रंग तर बघा किती छान आला आहे. फोडी अगदी करकरीत झाल्यात. आता हे बाजूला ठेवूयात आणि आपली बरणी जी आहे ना ती तयार करूया. आपण जो कोळसा ठेवला होता ना गॅसवर तो छान फुलून तयार झालेला आहे. आता बरणीसुद्धा स्वच्छ धुवून कोरडी केली. आता लक्षात ठेवा जेव्हा आपण लोणचं करतो ना तेव्हा त्या लोणच्याला अजिबात ओला हात लागता कामा नये याची काळजी घ्या. आता चिमूटभर हिंग घ्यायचा आणि तो असा कोळशावरती घालायचा. त्याची जी धुरी येईल ती बरणीमध्ये घालायची. म्हणजे मग लोणच्याला वास पण छान येतो आणि एक स्मोकी फ्लेवर येतो. लोणचं खूप दिवस टिकायला मदत होते. तर आता ही बरणी आपली छान अशी तयार झाली. तर आपला तयार केलेला हा मसाला आणि तेल थंड झालेलं आहे. आता हे पळीनं थोडं थोडं करून याच्यावरती पसरून घेऊया. हे बघा ही लोणच्याची चव जी आहे ना ती तुम्हाला कुठंही मिळणार नाही. इतकं सुंदर चविष्ट आणि वेगळ्या मसाल्याचं हे लोणचं तयार होतं. व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. कारण आता या दिवसात ज्या कैऱ्या मिळतात ना त्यापासून केलेलं लोणचं जे असतं तेच खूप दिवस टिकतं. बघा कसं मस्त रसरशीत असं लोणचं तयार झालं. एक 5 मिनटं त्याला खार सुटते. पण महत्त्वाच्या टिप्स की हे सगळं करत असताना कुठंही आपला हात ओला राहून द्यायचा नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लोणचं भरून ठेवल्यानंतर काढत असताना सारखं त्याला हाताळायचं नाही. जेवढं गरजेचं आहे तेवढं अर्धी वाटी काढून घेतलं की उरलेलं पुन्हा झाकून ठेवायचं. सुरुवातीचे 8 दिवसातनं एकदा तरी तुम्हाला ते हलवून ठेवायचं, खालीवर करायचं, म्हणजे मग मस्त असं लोणचं मुरतं. बघा एवढं छान मस्त तयार झाले. हा जो खार असतो ना हा खायला कोणाकोणाला आवडतो. मी तर हे सगळं ताट असं भरून झालं की नाही की त्याच्यासोबत एक चपाती किंवा भाकरी हमखास खाते. एकदम छान. तुम्हालासुद्धा असं आवडत असेल ना तर मला कमेंट करून सांगा.